नेहरू युवा केंद्र गोयच्या वतीन श्रेष्ठ भारताच्या संकल्पनेखाला एक भारत श्रेष्ठ भारत युवक आदान प्रदान कार्यावळ आयोजित केली आसा। ह्या कार्यावळीच्या अंतर्गत झारखंड आणि गोयच्या युवकांमदी संस्कृतीचे देवाणघेवाण जातले। RDX गोवा खातीर महेंद्र गांवकर। काजू झारखंडात जर गेलो असत जाल्यार आमची गोंय आणि झारखंडामध्ये एक उद्योगिक देवाण-घेवाण जातली। त्याचबरोबर सांस्कृतिक तर असतली। हे 100 जाण वचून बरोबर त्या आपल्या राज्यात जरी वचून गोंय विशींची माहिती तर दितलेच, पण हे फुडें वचून हो 1 वर्साचो कार्यक्रम आसा। आमचे प्रयत्न आसा की हांचे अनुभव आसा ते एकत्रित करून एका पुस्तिकेच्या रूपान ते हाडचे आणि शाळा कॉलेजां मेरेन ते पावोवचे। आणि झारखंड हे भारतातले एक राज्य, गोंय हे भारतातले राज्य आणि त्यांच्या मध्ये बरो सुसंवाद जावचो, एक जावचे आणि एक भारत जावचो, श्रेष्ठ भारत जावचो। होच एक मी सिंधुदुर्ग महाराष्ट्रामधून आलो आहे। मी हा माझा दुसरा कॅम्प, कारण मी ह्याच्या आधीची झारखंडची होती तो कॅम्प केल्यानंतर हा माझा दुसरा नंबरचा कॅम्प आहे। या कॅम्पमध्ये मी बरंच काही शिकलो। एक भारत श्रेष्ठ भारत या जे टॅगलाईन आहे त्याच्यातच त्याचं सर्व दडलेलं आहे। जर आपल्याला श्रेष्ठ व्हायचं असेल तर आपल्याला एक व्हायला पाहिजे, याचं शिकवण इथे दिली जाते। त्याचे वेगवेगळे टप्पे आहेत, जसे की एखाद्याचं वक्तव्य बोलणं किंवा खेळ, तसेच कला, ज्या सांस्कृतिक कला आहे किंवा विविध जे आपल्याला वेगवेगळे सांस्कृतिक कार्यक्रम दाखवले, त्यावरून हे कळलं की जर आपल्याला एक बनायचं किंवा श्रेष्ठ बनायचं असेल तर आपल्याला एकत्र येणं महत्त्वाचं आहे। धन्यवाद। विक्टर है, मैं गिरिडीह झारखंड से आया हूँ और यहाँ जो कैंपिंग है नेहरू युवा केंद्र का, जो युवा को लेके आगे बढ़ना है उसके लिए बहुत सारा चीज़ यहाँ पर सिखाया जा रहा है। उसे मैं पहली बार देख रहा हूँ और बहुत अच्छा लग रहा है। ये पहला कैंपिंग है मेरा, लेकिन बहुत मज़ा आ रहा है, बहुत चीज़ सीखने को मिल रही हैं। नमस्ते, मैं शिल्पा पटेल, हजारीबाग डिस्ट्रिक्ट झारखंड। तो झारखंड से आप यहाँ इतना लंबा सफ़र करके गोवा में आया, तो यहाँ पर आपका क्या मकसद है, क्या सीख के जाएंगे आप? हमारा मकसद ये है कि हम अपने कल्चर, यहाँ के कल्चर और अपने कल्चर को देखना है कि यहाँ का कल्चर कैसा है, यहाँ का रहन सहन अपने कल्चर से मतलब देखना, डिस्टेंस देखना कि यहाँ का कल्चर कैसा है, अपना कल्चर कैसा है, यहाँ का रहन सहन, खान पान, यहाँ के संस्कृति को देखना समझना, ये मेरा मकसद है।